जेरी सकाळ सकाळ दोष का फिरव ना कसा दोष का तू फिरवतोस माझा मला चोर आहे काय चोरी कसली चोरी मी तो सारखा नाही का तुझा बा जरी आला ना तरी कजरी तुला जाऊ नाही देणार कुठे चालला होतास मगच मी तुला जाऊ देणार नक्की हा एकदम नक्की काम असं आहे की विदेशातून काय गोरे लोक आलेत फिल्म वाले त्या लोकांनी एक पुंगी मास्टर हवा तिकडे चालो मी पुंगी मास्टर हवा म्हणजे बरोबर नाचणारी हवी असेल मला तुला घेऊन जायला काय हरकत नाही ग पण तू बघते लो मोठे लोक गोरे लोक आणि तू बघ कशी फटी कापड माझं बघ कसं चका चका आहे आलास ना लाईनीवर मी असं करते काय ते बापूनी माझ्या लग्नासाठी जी कापड आणली तीच घालून येते मग लवकर गेले ना अशी आली लवकर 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 ये लवकर काय ग जाऊ नकस तुला सोडून कुठे जाऊ मी बर्बाद व्हाल बीबी जी मला गोळी मारती मारून दे नाही बीबी जी असं करू नका बीबी जी डॅडीने बोलावलं तर तू सांग माझं डोकं दुखतं मी झोप आणि जर ते वर आले मला बघायला तर माझ्या जागी चादर ओढून तू झोप हा बाय झोपू अरे आपण तो अशी आहात मी अशी आहे वा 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 चौथ्या शनी चौथ्या शनी साव्यात मंगल साव्यात मंगल मान असा कुंडलींचा मेल मी अजूनपर्यंत पाहिला नाही असं वाटतं की परमेश्वराने याना एक दुसऱ्यासाठी बनवले वा पंडित जी वा अगदी माझ्या मनासारखं बोललं अरे हरी हरी या बेबी लवकर खाली बोलवा मालक बेबीची नाही येऊ शकत काय झालं त्यांचं डोकं दुखत आहे झोपले त्या डोकं दुखतंय मी आता आलो तोवर एखादा चांगला मुहूर्त शोधा लवकर आता शोधतो मेले आता काय करू मी रेश्मा बेटी रेश्मा काय झालं रेश्मा बेटी काप आलाय का अगं एवढे कुडकुडतेस का एवढं पांघरून घेतलंय तुला गरम होत नाही का रेश्मा रेश्मा उठ ना रेश्मा रेश्मा हरी भरी रेश्मा कुठे तू बोलत का नाहीस मी विचारतो कुठे आहे रेश्मा तुझ्या पासुनी मी कसा दूर जा तुझ्या पासुनी मी कसा दूर जा तना पासुनी प्राण कसा दूर ठेव तना पासुनी प्राण कसा दूर ठेव तुझ्या पासुनी मी कशी दूर जा तुझ्या पासुनी मी कसा दूर जा तुझ्या पासुनी मी कशी दूर जा ठेवी ते बीज
तुझ्या पासुनी मी कसा दूर जा जीवाची बाजी लम घर केले उपकार गरीबाचे श्रीमंतावर पुत्राचे बाळकावर बस डॅडी बस मी आपल्यासारखी उपकार विसरणारी नाहीये मग त्याच्या उपकाराची किंमत दिली असती मला खरीदाला निघाल तर दौलत कमी पडेल तुमची आमच्याशी उलट बोलतोस बदमाश ठाकूर साहेब मी तुमची इज्जत ह्यासाठी नाही करत की तुम्ही श्रीमंत आहेत आणि मी गरीब आहे पण ह्यासाठी करतो की आपण रेशमाचे पिता आहेत भाषा बोलतो भाषा बदलली म्हणून काही माणूस जनावर नाही बनत डॅडी सात पाच ऊच नीच हा फरक आपण बनवलाय परमेश्वराने फक्त माणूस घडवलाय कटराच्या घाणीत वाढलेल्या किड्याला तू माणूस म्हणतेस तुला वाटतं आम्ही आयुष्यभर तुला त्या घाणीत फेकून देऊ आपल्या पूर्वजांच्या इब्रतीला काळोखी फासू आपल्या आबरू आणि प्रतिष्ठेवर विस्तव ठेवू आपल्या मुलीच्या सुखावर विस्तव ठेवणं मंजूर आहे आपल्याला खानदान आणि पूर्वजांसाठी माझा बळी देणं तुम्हाला मंजूर आहे माझं सुख नाही मीच राहिले नाही तर आपल्या इब्रतीचा आणि खानदानाचा झेंडा कुठे माझ्या प्रेतावर लावणार सनई वाजवणार माझ्या चितेच्या आसपास मी तुमच्या पुढे हात जोडते माझं स्वप्न उद्ध्वस्त नका करू माझं घर उद्ध्वस्त होण्याआधी मी त्या हरामखोरालाच खलास करतो बापू अरे काही झाले तरी काय ह्याला बोलत का नाही हो नाही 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 वैद्याने सांगितलं काळजी करण्याचं काही कारण नाही धसका बसल्या याला धसका आणि याला त्याची होणारी बायको मेली की काय बोलत तू गप्प बस मधी मधी बडबड नकस बर नाही बडबड करत तू विचार त्याला पोरा बोल अरे बोल ना या गावात असा कोण मायचा लाल पदा झाला त्यानं तुझ्यावर हात उचलून आपल्या मरणाला आमंत्रण दिलं एकदा त्याचं नाव सांग त्याचा मुर्दा तुझ्या पायावर टाकतो तुला काही ठाक आहे कुठं गेला होता गावात सिनेमावाले आलते त्यानं म्हणे कुणीतरी पुंकी वाजवणारा हवा होता तिथं जातो म्हणला मी पण येते म्हणले तर मला फसवून लंपास झाला काय त्याच्या मनात आहे देवाला ठाव बोल पुरा तुला मारणारा असं कोण जन्माला आलाय तो असं नाही बोलायचं मावशी दोन कानसुलात लावून दे म्हणजे पोपटासारखं बोलायला लागल अरे घुम्या बोल की बोलत का नाही बोल रे काहीतरी असं तोंडाला कुलूप लावून कसं चालणार आईला पण सांगणार नाही बोल पुरा काय झालं तुला बोल काय मला काय नाही झालं मी बरा आहे बरा आहे मी थांब कचे जाऊ दे त्याला काय विचारायचं त्यानंतर विचारला बिगर मी पण राहणार नाही हा
सुनी मी कसा दूर जाऊं, तुझा पास नीनी मी कशी दूर जाऊं। कचरे बाहेर जाणाऱ्या माणसाला कुठे जातो म्हणून विचारू नये का? काय होतय? मन चंगा तो कठावती मी करता तेवढाच जातेस काय? आज पौर्णिमा आहे, आई सांगायची आजच्या दिवशी देवाजवळ मनासारखा नवरा मागितला की मिळतो। सूरजला मागायला चाललीस? नाहीतर काय, जो अगोदरच तुझा आहे त्याला वेगळं कशा पाय मागून घ्यायचं? त्याला मी लहानपणीच तुला देऊन टाकलाय। खरंच मावशी, हे काय केलंस बापू? तुला सपनातन जागा करतो होय, आता तुझ्या सूरज लग्न तुझी मावशीच काय, साक्षात देवी लावू शकणार नाही। पण का? कारण त्याच्या जीवनाची गाठ दुसऱ्या कोणाशी बांधली गेली। कोणाशी? ठाकूर रघुवीर सिंगच्या।